तर आता आपण स्टेटमेंट शिकणार आहे इंग्लिश 30चं. तर ज्यावेळेस परीक्षेमध्ये तुम्हाला स्टेटमेंट येतात त्यावेळेस सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी असते, तर आपल्याला जे स्टेटमेंट चालू करायचे असते ते B3 सेलपासून चालू करायचे असते. तुम्ही इथे बघू शकता B3 सेलपासून चालू करायचं असतं. तर सगळ्यात पहिल्यांदा मी टायपिंग करून घेतो आणि नंतर आपण ते फॉर्मॅटिंग. ओके, आता आपण सगळं कच्चा डाटा लिहून घेतलाय, टाइप पण घेतलाय. तर फर्स्ट ऑफ ऑल आपण काय करूया, एच-पी गॅस किंवा इंडियन गॅस, भारत गॅस हे जे कॉलम आहेत त्यांची विड्थ वाढवली आहे. त्या तिघांची विड्थ सेम असणं गरजेचं आहे. तर त्यासाठी आपण वरून जाऊन एक कॉलम सिलेक्ट करायची DEL आणि त्यांची साईज आता ज्यावेळेस नेम ऑफ सिटीचा कॉलम जर तुम्ही बघितला तर त्याची जरा भरपूर मोठी आहे. तर पुन्हा आपण तो सिलेक्ट करूया आणि विड्थ वाढवू. अशी विड्थ वाढवली. सिरियल नंबरचा सुद्धा थोडीशी आपण विड्थ वाढवू. तर 2 बी आणि सीच्या मध्ये जायचं. ज्यावेळेस तुम्ही जाता त्यावेळेस तुम्हाला इथे तुमचा कर्सर चेंज होईल. असा कर्सर चेंज होईल आणि या कर्सर चेंज झाल्यानंतर तुम्हाला इथे विड्थ वाढवेल. आता आपण काय करूया, तर ह्याला बॉर्डर करून देऊया. सगळा कॉलम सिलेक्ट करायचा त्यांना. तुम्ही कॉलम पर्सेलच्या उपयोगाने तुम्ही सिलेक्ट करू शकता. नसेल तर तुम्ही शिफ्ट की प्रेस करून सुद्धा करू शकता. तर फर्स्ट झाल्यानंतर आता इथं बॉर्डर्सचं ऑप्शन आहे. हे तुम्ही इथे झूम करून बघितलं तर इथे तुम्हाला बॉर्डरचं चिन्ह दिसेल आणि इथे जाऊन तुम्हाला ऑल बॉर्डर सिलेक्ट करायचं. ऑल बॉर्डर सिलेक्ट केल्यानंतर ऑल बॉर्डर सिलेक्ट होतील. त्याच्यानंतर जो सिरियल नंबरचा हेडर आहे, कॉलमचा जो हेडर आहे अव्वलचा, त्याला तुम्ही सिलेक्ट करून बोल्ड करा आणि त्याला सेंटर आयन करा. भरपूर वेळेस काय होतं तर आपलं हेच चालत नाही, शॉर्टकट कीज चालत नाही. मग त्याच्यामुळे आपल्याला ते तिथे जाऊन क्लिक करायचं. इथे बघू शकता आपल्याला हे सिलेक्ट करून इथे सेंटर अलाइन करायचं आहे. सोबतच त्या जो मिडल अलाइन सुद्धा करायचं आहे. मिडल अलाइन केल्यानंतर शेवटच्या स्टेपला आपल्याला बी कॉलम सिलेक्ट करायचा आहे आणि जिथपर्यंत आपला कॉलम विड्थ आहे, टेबल जो किंवा आहे टेबल पर्यंत आपला कॉलम जाते, तो सिलेक्ट करून आपल्याला मर्ज आणि सेंटर करायचं. इथे ऑप्शन आहे मर्ज अँड सेंटर. मर्ज अँड सेंटर आपल्याला ठीक आहे. मर्ज अँड सेंटर केल्यानंतर आपले मर्ज अँड सेंटर थांबून जातात. त्याच्यानंतर याला आपल्याला बोल्ड आणि अंडरलाईन केलं. गॅस तुम्ही बघाल त्यावेळेस तुम्ही आता याच्यानंतर आपल्याला हे जो कॉलम आहे 1, 2, 3 मला आपल्याला सिलेक्ट करून सेंटर अलाइन करायचं. प्रत्येकाला आपल्याला सिलेक्ट करून इथे आपल्याला क्लिक करायचं. अशा प्रकारे आपलं स्टेटमेंट टोटली कम्प्लीट झालेलं आहे. आपण सबमिट करता येईल.